नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सॉफ्टनिंग ऑफ हार्ड वॉटर च्या संबंधित ज्या काही महत्त्वाच्या प्रोसेस होत्या त्या प्रोसेस आपण आज पाहिल्या. यानंतर आपल्या सिलेबसचा महत्त्वाचा पुढचा पार्ट आहे पोटेबल वॉटर ट्रीटमेंट. पोटेबल वॉटर म्हणजे पिण्याचं पाणी, आणि या पिण्याच्या पाण्यावरतीच आपण काही ट्रीटमेंट करतोय, काही प्रोसेस करतोय. त्या अगोदर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत तर पोटेबल वॉटर ट्रीटमेंटची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आज आपण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून शिकणार आहोत. सुरुवातीला व्हॉट इज मीन बाय पोटेबल वॉटर, व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पोटेबल वॉटर, अँड आफ्टर दॅट द डिफरंट टाइप्स ऑफ प्रोसेस और मेथड्स. In that processes like sedimentation process, filtration process and coagulation process. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपण पिण्याचं पाणी पितो तर त्या संबंधातली एक महत्त्वाची माहिती फक्त केमिस्ट्री सिलेबसलाच नाही तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा एक महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण घेणार आहे. पोटेबल वॉटरच्या कॅरेक्टरिस्टिक्स कोणत्या, प्रॉपर्टीज कोणत्या, म्हणजे आपण जे पाणी पितो त्या पाण्याचे गुणधर्म कोणते असायला पाहिजेत, हा महत्त्वाचा भाग आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये शिकणार आहे. याशिवाय पोटेबल वॉटरची ट्रीटमेंट म्हणजेच त्याच्या संबंधित ज्या काही प्रक्रिया केल्या जातात, मग त्याच्यामध्ये सेडिमेंटेशन असेल, कोॲग्युलेशन असेल किंवा फिल्ट्रेशन प्रोसेस असेल, या प्रोसेस सुद्धा आपण त्याच्या व्याख्या, त्याच्या डेफिनेशन आणि त्याची काहीशी माहिती या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ लेक्चरला. Hello everyone, once again welcome you all into the video lecture of water treatment chapter. In our previous video we are going to learn the different types of method which are useful for softening of hard water. Now from this video lecture we are going to learn next part of our syllabus, and the next part is nothing but potable water treatment. Now again question is arises that what is mean by potable water treatment. पोटेबल म्हणजे जे पाणी आपण पितो, जे पाणी आपल्या पिण्यासाठी योग्य आहे, अशा पाण्याला आपण पोटेबल वॉटर असं म्हणतोय. मग या पिण्याच्या पाण्यावर काही ट्रीटमेंट केल्या जातात. त्या पाण्यामध्ये असणारी इम्प्युरिटीज असेल किंवा सॉल्ट्स असतील, याच्यावर काही प्रक्रिया केली जातात आणि त्यानंतर आपल्याला ते पाणी पिण्यायोग्य किंवा पिण्यासाठी योग्य असं होतं. मग त्या ट्रीटमेंट कोणत्या हे आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ड्रिंकिंग वॉटर आपण पाहूयात. म्हणजे पिण्याच्या पाण्याची जी वैशिष्ट्ये आहेत किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये जे काही गोष्टी महत्त्वाच्या असतात त्याची कॅरेक्टरिस्टिक्स या ठिकाणी आपण बघूयात. वॉटर विच इज सेफ फॉर ड्रिंकिंग पर्पजेस इज नोन ॲज पोटेबल वॉटर. म्हणजेच जे पाणी पिण्यासाठी सेफ आहे, पिण्यायोग्य आहे किंवा पिण्यासाठी योग्यतेचं म्हटलं जातं, त्या वॉटरला आपण काय म्हणणार आहे तर पोटेबल वॉटर असं म्हणणार आहे. पोटेबल वॉटर शुड बी सॅटिस्फाईड डिफरंट कंडिशन्स और डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स. मग आपण जे पाणी पितो त्या पाण्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या कंडिशन्स असल्या पाहिजेत, काही त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स असल्या पाहिजेत. कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत पाहूयात. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पोटेबल वॉटर. ॲट फर्स्ट, वॉटर शुड बी रिजनेबली सॉफ्ट. तर आपण जे पिणार वॉटर असणार आहे ते सॉफ्ट असायला हवं. नाऊ द सेकंड व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स इज इट शुड बी क्लिअर, कलरलेस, ऑर्डरलेस अँड स्पार्कलिंग. म्हणजे आपण जे पाणी पिणार आहे किंवा पोटेबल वॉटर जे असणार आहे ते कलरलेस असायला पाहिजे, ऑर्डरलेस असायला पाहिजे. त्यानंतर तिसरी कॅरेक्टरिस्टिक्स आहे इट शुड बी प्लेझंट इन टेस्ट. टेस्टला ते योग्यतेचं असलं पाहिजे. चौथी कॅरेक्टरिस्टिक्स आहे इट शुड बी परफेक्टली कूल. ते त्याच्यामध्ये थोडासा थंडावा असायला पाहिजे. नेक्स्ट आहे इट्स टर्बिडिटी शुड नॉट एक्सीड 10 ppm. म्हणजे पाण्यामध्ये जे टर्बिडिटीचं प्रमाण असतं ते प्रमाण 10 ppm पेक्षा जास्त नसायला हवं. सो द टर्बिडिटी ऑफ पोटेबल वॉटर शुड नॉट बी एक्सीड दॅन 10 ppm.
Next one is its color should not exceed 20 ppm. कलर सुद्धा आपण मोजतो तर कलर 20 ppm पेक्षा जास्त नसायला हवा. Its total dissolved solids should be less than 500 ppm. म्हणजेच पाण्याचा आपण TDS मोजतो, म्हणजे त्याच्यामध्ये डिझॉल्व झालेले जे काही सॉलिड मॅटर आहेत त्याचा TDS आपण ज्यावेळेस मेजर करतोय त्यावेळेस 500 ppm पेक्षा जास्त त्याचा TDS नसायला पाहिजे. It should be free from objectionable dissolved gases like hydrogen disulfide, mineral like lead, arsenic, chromium and manganese salt. अशा प्रकारचे जे काही वेगवेगळे गॅसेस आहेत त्याच्यामध्ये शक्यतो मिक्स झालेले मिसिबल नसायला हवेत. आणि शेवटची कॅरेक्टरिस्टिक्स प्रॉपर्टी आहे इट शुड बी फ्री फ्रॉम डिसीज प्रोड्युसिंग मायक्रो ऑर्गॅनिझम. आपल्याला माहित आहे पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला आढळतात आणि ते मायक्रो ऑर्गॅनिझम जर पोटेबल वॉटरमध्ये असतील तर आपल्याला डिसीज होण्याचे जे चान्सेस असतात ते बऱ्याच प्रमाणामध्ये असतात. त्यामुळं पोटेबल वॉटरमध्ये शक्यतो हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते नसायला हवेत. So these are the different types of characteristics we are going to observe in case of potable water, or these are the characteristics of drinking water. Now the next point is the purification of water. मग आपल्याला माहित आहे जर वॉटरमध्ये काही प्रकारच्या इम्प्युरिटीज असतील, सॉल्ट्स असतील, काही डिझॉल्व्ह गॅसेस असतील तर त्या वॉटरचं प्युरिफिकेशन करणं आपल्याला गरजेचं पडतं. मग हे प्युरिफिकेशन कसं केलं जातं तर त्यासाठी काही मेथड्स आहेत. त्या मेथड्स आपण इन शॉर्टमध्ये या ठिकाणी बघूयात. वॉटर विच इज आर युज्ड फॉर डोमेस्टिक पर्पज मस्ट बी फिट फॉर ह्युमन कन्झम्पशन. म्हणजे डोमेस्टिक पर्पजसाठी जे काही आपण वॉटर यूज करतोय ते मानवाला पचलं पाहिजे, त्याच्या शरीराला योग्य असं वॉटर असायला हवं. Therefore, such a kind of water is must be free from objectionable gases like hydrogen sulfide and mineral like lead, arsenic, chromium and manganese salts. Therefore, to make it safe for drinking purpose, the different types of methods can be carried out for the drinking or domestic water. So what are these methods? First method is sedimentation, second one is coagulation, third one is filtration and last one is sterilization. This method is also called as disinfection. So these are the 4 to 5 different types of methods we will going to learn in this concept. वॉटरला प्युरिफाय करण्यासाठी आपण काही मेथड्स यूज करतोय तर त्या मेथड आज आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून बघणार आहोत. मग त्या मेथड कोणत्या आहेत तर पहिली मेथड आहे सेडिमेंटेशन. Now what is meant by sedimentation? We will going to learn at first the definition of this word. Sedimentation is the process of removing suspended impurities by allowing the water to stay undisturbed for some time in big tanks when most of the suspended particles settle down at the bottom due to the force of gravity. आपल्याला माहिती आहे एका मोठ्या टँकमध्ये जे वॉटर आपण स्टोअर करतोय किंवा फोर करतोय त्यावेळेस त्या वॉटरमध्ये असलेल्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या इम्प्युरिटीज आहेत ते ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी इट कॅन बी सेटल डाऊन ॲट द बॉटम ऑफ दॅट particular big tank. And in case of sedimentation process what happen, we will going to removing that particular suspended impurities by allowing that water to stand and undisturbed for some time in big tank. तर ते वॉटर आपण डिस्टर्ब न करता ज्या काही इम्प्युरिटीज आहेत बॉटमला सेटल डाऊन झालेल्या
त्या डिस्टर्ब न करता आपण ते वॉटर त्यापासून सेपरेट करू शकतोय. द क्लिअर सुपरनंट वॉटर इज देन थ्रो फ्रॉम टँक विथ द हेल्प ऑफ पंप्स. म्हणजेच जे काही त्या बिग टँकमध्ये वरच्या भागामध्ये राहिलेलं जे वॉटर आहे ते आपण पंपच्या सहाय्याने शोषून घेऊ शकतोय आणि अशा प्रकारे आपण त्या ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या रिमूव्ह करू शकतोय. सो this is nothing but it is a method of sedimentation. Now the second very important method is coagulation. Let us see the definition of coagulation. It is one of the process which is are going to removing fine clay particles and colloidal impurities from water by addition of required chemicals. Then it is called as कोॲग्युलेशन प्रोसेस. कोॲग्युलेशन प्रोसेसमध्ये काय होतं तर वॉटरमध्ये असलेले जे काही फाईन पार्टिकल्स असतात किंवा कोलायडल इम्प्युरिटीज असतात ते काढण्याचं काम या कोॲग्युलेशन प्रोसेसपासून होतं. पण या प्रोसेसमध्ये आपण काय करतोय तर वॉटरमध्ये असलेले जे काही फाईन क्ले पार्टिकल्स असतील किंवा कोलायडल पार्टिकल्स असतील याला काढण्यासाठी आपण केमिकल्स यूज करतोय आणि रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ केमिकल्स त्या वॉटरमध्ये आपण ज्यावेळेस ॲड करतोय त्यावेळेस आपल्याला ह्या इम्प्युरिटीज किंवा पार्टिकल्स रिमूव्ह केलेले पाहायला भेटतात. अँड दिस इज नोन ॲज द प्रोसेस ऑफ कोॲग्युलेशन. इट इज वन ऑफ द प्रोसेस कॅरीड आउट अलॉंग विथ सेडिमेंटेशन. सेडिमेंटेशन प्रोसेस सारखीच ही सुद्धा प्रोसेस आपल्याला पाहता येते. मग कोणत्या कोणत्या प्रकारचे कोॲग्युलेंट आपण यूज करतोय तर ॲलम असेल किंवा फेरस सल्फेट असेल अशा दोन प्रकारचे वेगवेगळे जे काही कोॲग्युलंट आहेत केमिकल्स आहेत ते आपण वॉटरमधल्या इम्प्युरिटीज रिमूव्ह करण्यासाठी किंवा फाईन क्ले पार्टिकल्स रिमूव्ह करण्यासाठी त्याचा वापर करतोय. पुढची आणि तिसरी महत्त्वाची मेथड म्हणजे फिल्ट्रेशन. व्हॉट इज मीन बाय फिल्ट्रेशन? इट इज वन ऑफ द प्रोसेस of removing insoluble colloidal matter and most of the bacteria and microorganisms by passing water through a bed of fine sand and other proper sized granular material. फिल्ट्रेशन ही प्रोसेस बऱ्याचदा आपण सुद्धा यूज करतोय. तर फिल्ट्रेशन प्रोसेसमध्ये काय होतं तर वॉटरमध्ये इनसॉल्युबल फॉर्ममध्ये असलेले जे काही कोलायडल मटेरियल आहे किंवा मॅटर आहे त्याच्यामध्ये मग बॅक्टेरियाज असतील किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम असतील तर अशा प्रकारचं जे वॉटर आहे ते वॉटर आपण काय करतोय तर इट कॅन बी पास्ड इन टू द बेड ऑफ फाईन सँड अँड अदर प्रॉपर साइज्ड ग्रॅन्युलर मटेरियल आणि त्याच्यातून पास केल्यानंतर बॅक्टेरियाज असतील किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील तर ते त्या बेडवरती चिटकून राहतील आणि त्यामुळे आपल्याला क्लिअर अँड सुपरनंट वॉटर हे आपल्याला भेटेल. With the help of this method, suspended matters like insoluble colloidal matter, most of the bacteria, color and odor of water are removed. So, for the filtration, two types of different filters we are going to use. One is gravity sand filter and second one is pressure filter. So, this is all about the filtration method. Now the last method which is are used for to clear formation of clear and supernatant water, and this method is nothing but sterilization. In this method we know that water after passing through three different processes means sedimentation, also coagulation and filtration. Sometimes still it may be contain a small percentage of pathogenic bacteria and that pathogenic bacteria are produced a disease to human beings. So this method we will going to use for removing such a kind of pathogenic bacteria. So what is meant by sterilization of water? Water which is are used for drinking or municipal purpose, it must be free
फ्रॉम these disease producing bacteria and microorganism. मग ते पोटेबल वॉटर असेल किंवा डोमेस्टिक पर्पजसाठी वापरणारं म्युनिसिपलचं वॉटर असेल, तर हे वॉटर आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम्स, मग त्याच्यामध्ये बॅक्टेरियास असतील, याच्यापासून फ्री असलं पाहिजे. सो फॉर दॅट पर्पज दिस मेथड विल बी युज्ड. डेफिनेशन लाईक द प्रोसेस ऑफ किलिंग द डिसीज प्रोड्युसिंग बॅक्टेरिया और मायक्रो ऑर्गॅनिझम from water, making it safe for use, then it is called as sterilization of water. म्हणजे वॉटरमध्ये असलेले जे काही बॅक्टेरिया, मायक्रोबॅक्टेरिया असतील किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील, हे रिमूव्ह करण्याच्या मेथडलाच आपण स्टरिलायझेशन मेथड असं म्हणतोय. द केमिकल्स आर द सबस्टन्स विच इज आर ॲडेड फॉर water to kill the bacteria, then it is called as disinfectants or it is may be called as sterilizers. मग आपण वॉटरमध्ये जे काही केमिकल्स आपण ॲड करतोय मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा बॅक्टेरिया हे डेड करण्यासाठी, त्यालाच आपण स्टरिलायझर्स किंवा डिसइन्फेक्टन्स असं म्हणतोय. सो दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ आवर सिलेबस. And in our today's lecture we are going to focus only on that point. So this is all about our today's lecture.